दिल्ली गेल्ल्या काँग्रेस आमदार आणि हेर पदाधिकाऱ्यांनी बुधवाराक काँग्रेस फुडारी राहुल गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेसीचे सरचिटणीस वेणुगोपाल हांची भेट घेवन तांचे कडेन वेगवेगळ्या विशयांचेर चर्चा केली। काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी हांचेर ईडी कडल्यान सुरू आशिल्ले चौकशे विशीं प्रदेश काँग्रेसीच्या सगळ्याच फुडाऱ्यांनी बसकेन निषेध नोंदयलो। तशेंच केंद्राच्या अग्निपथ येवजणेक खर विरोध केलो। ह्या वेळार मुरगांवचे आमदार संकल्प आमोणकार, हळदोणचे आमदार कार्लोस फरेरा, केपेचे आमदार एल्टन डिकोस्टा, कुमारजुवेचे आमदार राजेश फळदेसाय, सांताक्रुजचे आमदार रुडॉल्फ फर्नांडीस, कुंकळीचे आमदार युरी आलेमाव, युवा काँग्रेसीचे अध्यक्ष वरद मातोंडकर, महिला काँग्रेसीची अध्यक्ष बीना नायक आणि हेर कार्यकर्ते हाजीर आशिल्ले।